वादळाच्या बाबतीत आपण गंभीर असल्याचे मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत यांनी सांगले. प्रवाह वरवी महादेवची पोहणी म्हणजे पत्रकार आणि समाज वावरप्यांच्या डोळ्यात उदक लावपाचाच प्रकार आशिल्ल्याचा आरोप विरोधी पक्ष फुडारी युरी आलेमावान केला. महादेवच्या बाबतीत सरकार गंभीर नाशिल्ल्याचे ताचे म्हणणे. महादेव अभयारण्य वाघ संरक्षित वाठार म्हणून अधिसूचित केल्यारूच महादेवक वाटोवपाक यश येतले खंय. आर मादा महादेव हॅज बीन डायव्हर्टेड अँड वो गव्हर्मेंट म्हाका दिसता इज ॲब्सोल्युटली नॉट सिरियस. आम्ही डिमांड करता दी ओनली वे दॅट महादेव कुड बी सेव्ड लुक्स लायक नाव इज दॅट द महादेव वाईल्ड लाईफ जो सेंच्युरी आहे इट हॅज टू बी रिझर्व्ड एज अ डिक्लेअर्ड एज अ टायगर रिझर्व. विधानसभेत आम्ही मुख्यमंत्रीक सांगले, आम्ही एनवायरमेंट मिनिस्टराक सांगले, आम्ही WRD मिनिस्टराक सांगले, विथ डिक्लेअरिंग महादेव वाईल्ड लाईफ सेंच्युरी एज अ टायगर रिझर्व इज महादेव सेफ. दे हॅड नो आन्सर्स. दे आर बेसिकली दे हॅव कॉम्प्रोमाइज गोवाज इंटरेस्ट. And this has been happening at the dictatorial attitude from the Prime Minister's office. Ani tabortob eje mukhyamantrin maga dista ek all party delegation varon we have to say because ami poile goinkar we went to that extent. I went to the extent we said we should create pressure. Let us all even resign as MLAs. Let there be a crisis and let them know that Goans are not for sale. महादेवच्या बाबतीत कर्नाटकाचे सरकार गंभीर असा, पण आमच्या सरकाराक महादेवचे पडूनच वचूंक नाशिल्ल्याचे रेव्होल्युशनरी गोवन्सचो आमदार विरेश बोरकर सांगता. भाजपा आणि काँग्रेसीक हो प्रश्न सुटावो जाल्लो नका अशें विरेश म्हणटा. कर्नाटकाचो चीफ मिनिस्टर अलॉंग विथ डेप्युटी चीफ मिनिस्टर वचून प्रायम मिनिस्टराक वचून मेवले आणि त्यांच्यानी रिक्वेस्ट केलो की एनवायरमेंट क्लियरन्स जो आसा तो बेगिनच्या बेगिन दिवचो आणि हो जो प्रोजेक्ट कलचा भंडोरा प्रोजेक्ट आसा हो क्लियर करपाचो. म्हणजे क्लियर केलं म्हणजे किती झालं की एन्टायर जे डायव्हर्जन असा क्लियर झाले आणि गोयचं सरकार जो BJP सरकार असा सुशागात असा त्यांना काय मात पासून पडलेले. आज कर्नाटकचे जे काँग्रेस सरकार असा तो आज खं ना खं प्रेशर घालता आणि आमचे हे सायडीन काँग्रेस असा त्यांच्यानी खरं म्हणजे त्यांना सांगपाक जाय अजून पर्यंत तेही सांगू ना. म्हणजे आज असे दिसून येतात की दोन्ही BJP आणि काँग्रेस त्यांना हो जो महादेवचं प्रश्न असा महादेवचं प्रश्न सुटावो करपाक नका. त्यांना खं ना खं महादेव जी असा ती कर्नाटका कारण त्यांची संख्या चढ असा सीटा चढ असा आणि त्यांना जो जो आमचं डेमोक्रेटिक जे कॉन्स्टिट्युन्सीज असा ते चढ असा या कारणाक लागून खं ना खं त्यांना एक प्लस पॉईंट देऊ सोदता. आणि आज प्राईम मिनिस्टरान बसून त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स या भशेन दिलो असा. सो हे खं ना खं आज दुखत असा कारण आमची आम्ही जेव्हा म्हणता चीफ मिनिस्टर पासून जेव्हा म्हणता की महादेव आमची आवय म्हणता ती आवयक वाचवपाक लागून आज खं ना खं स्टेप इन जाऊक जाय आणि एक स्ट्रॉंग स्टेप घेऊक. ब्युरो रिपोर्ट गोमंतक TV.